नमस्कार. चारुदर्शक मराठी प्रश्नमंजुषा स्पर्धेच्या अंतिम फेरीत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्यासोबत मागील 2 भागातील विजेती टीम्स आले आहेत. पुन्हा एकदा त्यांच्याशी ओळख करून घेऊया आणि त्यांचं इथं स्वागत करूया. टीम नर्मदा. समीक्षा घाट, मी सेंट झेवियर्स उच्च माध्यमिक विद्यालयातून आलेली आहे. मी नेहा कोरवाळकर, मी सेंट झेवियर्स उच्च माध्यमिक विद्यालयातून आलेली आहे. आमच्या टीमचं नाव नर्मदा आहे. नर्मदा ही एक जगप्रसिद्ध नदी आहे व जेव्हा नदी सागराला मिळते तेव्हाच त्याला पूर्णत्व प्राप्त होते. टीम कल्पना चावला. मी माधुरी शरद मराठे. मी सृष्टी सोमनाथ पाटील आणि आम्ही वसंतराव धेंपो उच्च माध्यमिक विद्यालय मिरामार पणजी येथून आलो आहोत. आमच्या गटाचे नाव आहे कल्पना चावला. कल्पना चावला आपल्या भारतातील पहिल्या महिला अंतराळवीर होऊन गेल्या. त्यांच्यामुळेच आम्ही आमच्या गटाचे नाव कल्पना चावला असे ठेवले आहे. टीम गोवा. नमस्कार, माझं नाव शांभवी वझे आणि आम्ही JVM SNJ उच्च माध्यमिक विद्यालयातून फर्मागुडी येथून आलो आहोत. माझं नाव श्रेयस देसाई. आमच्या गटाचं नाव आम्ही गोवा असं ठेवलं कारण गोवा हे जगात एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे आणि इथले लोकही आदरातिथ्यासाठी प्रसिद्ध आहेत. टीम बालकवी. नमस्कार, मी सिया नाईक. मी आवर लेडी ऑफ द रोजरी उच्च माध्यमिक विद्यालय दोनापावलामधून आली आहे. मी अश्विनी तोरसकर. मी आवर लेडी ऑफ द रोजरी उच्च माध्यमिक विद्यालय दोनापावल इथून आलेली आहे. आमच्या गटाचं नाव आहे बालकवी. बालकवी म्हणजेच त्र्यंबक बापूजी ठोंबरे. हे मराठीतील निसर्गकवी म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्या लेखनातून लय आणि गोडवा निर्माण होतो आणि त्यांचं साहित्य समग्र बालकवी म्हणून प्रसिद्ध आहे. तुम्हा चारही टीम्सचं इथं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हा सर्वांचं मनोबल आपण आता टाळ्या वाजवून वाढवूया. इथे आलेल्या विद्यार्थ्यांना 2 लघुकथा ह्या अगोदरच देण्यात आल्या होत्या. या प्रश्नमंजुषेतील बहुतेकशे प्रश्न ह्या 2 लघुकथांवर आधारितच आहेत. विझून गेलेले दिवे लेखक वि. बोरकर व हरितात्या लेखक पु. ल. देशपांडे ह्या 2 लघुकथा दिल्या होत्या. टीव्हीवर हा कार्यक्रम पाहणाऱ्या प्रेक्षकांना निराश व्हायची काहीच गरज नाही. या प्रश्नांव्यतिरिक्त काही असेही प्रश्न आहेत जे तुम्ही घरी बसल्या सोडवू शकता. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सुरू करूया आपली पहिली फेरी. ऑल द व्हेरी बेस्ट. पहिल्या फेरीचे तुम्हाला नियम समजवते. या फेरीत 4 प्रश्न असणार आहेत. पहिला प्रश्न मी विचारणार टीम नर्मदाला. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर बरोबर देता आलं तर तुम्हाला मिळणार आहे 10 गुण. जर तुम्हाला देता आलं नाही तर तोच प्रश्न जाईल टीम कल्पना चावलाला आणि मग पुढे. तर टीम नर्मदा, तुमच्यासाठी पहिला प्रश्न असा आहे. चतुर्थीच्या किंवा जत्रेच्या उत्सवाच्या वेळी लेखकाचे बाबा मडगावहून कोणता दिवा घेऊन येत असत? कंदील. उत्तर चुकलेलं आहे. टीम कल्पना चावला. पेट्रोमॅक्स. उत्तर बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 10 गुण. टीम कल्पना चावला, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे. कोणत्या दिव्याचा प्रकाश चौसोपीभर पसरत असे? कंदील. टीम गोवा. फोलेर. टीम बालकवी. पेट्रोमॅक्स. टीम नर्मदा. फोलेर. उत्तर चुकीचं आहे. बरोबर उत्तर आहे लामण दिवा. टीम गोवा, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे. हरितात्यांना वेळोवेळी वेगवेगळे व्यापार कोण काढून देत असे? पु. ल. देशपांडेंचे आजोबा. उत्तर बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 10 गुण. टीम बालकवी, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे. लेखक लहानपणी हरितात्यांची टोपी घालण्याच्या पद्धतीला काय म्हणत असत? होकायंत्र फॅशन. उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 10 गुण. याचबरोबर पहिली फेरी इथेच संपते.
दुसऱ्या फेरीकडे वळूया, जी आहे व्याकरण फेरी. दुसऱ्या फेरीचे नियम तुम्हाला समजवते. ही फेरी असणार आहे व्याकरणची. यात तुम्हाला 4 प्रश्न विचारणार आहे. प्रत्येक बरोबर प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देणार आहे 10 गुण. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही तर तो प्रश्न जाईल दुसऱ्या टीमकडे. सुरू करूया. टीम बालकवीपासून सुरू करूया. विश्व या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. जग. उत्तर बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 10 गुण. टीम गोवा, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, आत्ममग्न या शब्दाचा अर्थ काय? स्वतःतच रममाण असणारं, विचारात उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 10 गुण. टीम कल्पना चावला, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, काळोख या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? प्रकाश. उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 10 गुण. या फेरीचा शेवटचा प्रश्न आहे टीम नर्मदासाठी. प्रश्न आहे, देव या शब्दाचे अनेक वचन कोणते? देव. उत्तर बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 10 गुण. याचबरोबर आपली दुसरी फेरी इथेच संपते. तिसऱ्या फेरीकडे वळायच्या अगोदर पाहूया की स्कोरबोर्ड काय म्हणतो ते. टीम नर्मदा 10 गुण, टीम कल्पना चावला 20 गुण, टीम गोवा 20 गुण आणि टीम बालकवी सुद्धा 20 गुण. सुरू करूया आपली तिसरी फेरी, जी आहे संस्कृती फेरी. या फेरीचे नियम तुम्हाला समजवते. हा एक बझर राऊंड असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला 3 विकल्प दिले जातील. समोर स्क्रीनवर एक छायाचित्र दिसेल. पूर्ण प्रश्न आणि विकल्प वाचून झाल्यानंतरच बझर वापरा. सुरू करूया. टीम, तुमच्यासाठी प्रश्न आहे, ही गोव्यातील प्रसिद्ध वास्तू कोणती? राजभवन, कला अकादमी की गोवा विश्वविद्यालय? टीम बालकवी. कला अकादमी. उत्तर अगदी बरोबर आहे. कला अकादमी. तुम्हाला मिळतात 5 गुण. टीम्स, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा आहे, या चित्रातील प्रसिद्ध राजकीय व्यक्ती कोण? तुमचे विकल्प आहेत, हिलरी क्लिंटन, सोनिया गांधी की मारिया रोजारिया? टीम नर्मदा. मारिया रोजारिया. उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 गुण. टीम, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा आहे, भजनात वापरले जाणारे हे प्रसिद्ध वाद्य कोणते? तुमचे विकल्प आहेत, तबला, शामेळ की पखवाज? टीम नर्मदा. पखवाज. उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 गुण. टीम्स, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न ऐकून घ्या. या चित्रातील प्रसिद्ध कलाकार कोण? तुमचे विकल्प आहेत, दिलीप प्रभावळकर, विहांग नाईक का मोहन जोशी? टीम गोवा. मोहन जोशी. उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 गुण. या फेरीतला हा शेवटचा प्रश्न आहे, या चित्रातील प्रसिद्ध सिनेतारिका कोण? तुमचे विकल्प आहेत, करिश्मा कपूर, करीना कपूर की सोनम कपूर? टीम बालकवी. करीना कपूर. उत्तर बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 गुण. याचबरोबर तिसरी फेरी इथेच संपते. आता वळूया चौथ्या फेरीकडे.